मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावे असं विरोधी पक्षनेते भारतीय जनता पार्टीचे श्रीमान प्रवीण दरेकर साहेब सांगत आहे. पण मला या ठिकाणी सांगायचं आहे की जेव्हा तुमचं भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सरकार असताना ह्याच महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचा क्रांती मोर्चा निघाले आणि ह्या क्रांती मोर्चामध्ये मूक मोर्चे, क्रांती मोर्चे, आंदोलनं, विविध प्रकारचे आंदोलनं झाले, सर्व शांततेत पार पडले. हे शांततेत पार पडलं असताना तेव्हा भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं आणि तेव्हा आम्ही सांगत होतो की मराठा समाजाला आरक्षण द्या. तर तेव्हा माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे तुमचेच मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे, ते सांगत होते की आम्ही याच्यावर कमिटी बसू, अभ्यास करू. आणि कमिटी बसू अभ्यास करण्याच्या नादानादात पूर्ण 5 वर्ष यानं वाया घातलेले आहे. आणि आता तुम्हाला काय मराठा समाजबद्दल कळकळ आला आहे की यांना आरक्षण द्या, मराठा समाज रस्त्यावर उतरण. आम्ही आमचं बघू ना काय करायचं होतं. मराठा समाज हा सक्षम आहे आपलं आरक्षण असं हिसकून घेण्यासाठी. एखाद्याची गचांडी पकडू आम्ही आणि आरक्षण घेऊ. आता त्यामुळं तुम्ही बेगडेपणा करू नका आणि मराठा समाजबद्दल तुम्ही सहानुभूतीसुद्धा दाखवू नका. तुमचं सरकार असताना तुम्ही काही केलं नाही तेव्हा त्यामुळं आता आम्हाला सहानुभूती दाखवू नका. आम्ही आमचं बघू मराठा समाज काय करायचं.